ठाकरेंच्या सिंधुदुर्ग दौऱ्यानंतर ठाकरे शिवसेनेला धक्का बसलाय। ठाकरे गटाच्या उपजिल्हा प्रमुखांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केलाय। निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरे गटाला बसलेला हा मोठा धक्का मानला जातोय। ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग उपजिल्हा प्रमुख रज्जब रमदुल यांनी आपल्या सहकाऱ्यांसह भाजपचा कमळ हाती घेतलाय। आपण ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख होतात आणि निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला नितेश राणेच्या पक्षात प्रवेश करावासा का होता? या ठिकाणी मी सुरुवातीपासूनच राणे कुटुंबाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता होतो। 2008 पासून स्वाभिमान संघटनेचं मी कार्य करत होतो। या ठिकाणी गेली 14 वर्ष राणे कुटुंबाशी मी एकनिष्ठ होतो। काही गैरसमज असल्यामुळे मी वर्षभर या ठिकाणी पक्षापासून राणेसाहेबांपासून दूर गेलो आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला। शिवसेना पक्षाने सुद्धा मला या ठिकाणी चांगला मान सन्मान दिला। आमच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा त्यांनी सन्मान केला। या 1 वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा राणेसाहेबांनी माझ्याशी सतत संपर्क ठेवला। माझ्या सुखादुःखामध्ये साहेब नेहमी विचारपूस करायचे। या ठिकाणी ईदीला सणानिमित्त साहेब आशीर्वाद द्यायचे, धन्यवाद द्यायचे, फोन करून शुभेच्छा द्यायचे। माझ्यावरती एक वैयक्तिक संकट आलं असताना सुद्धा साहेबांनी एक धीर देण्याचा प्रयत्न केला आणि आज साहेबांची असलेली निष्ठा, साहेबांवरती असलेलं प्रेम आणि या निवडणुकीमध्ये साहेबांच्या निष्ठेमुळे, प्रेमामुळेच या ठिकाणी आणि विकास कामांचा जोर साहेबांचा असल्यामुळे मी आज राणे कुटुंबामध्ये पुन्हा एकदा स्वगृही येण्याचा मी या ठिकाणी आज प्रयत्न केलेला आहे। पण नितेश राणे नेहमी मुसलमानांच्या विरोधात भूमिका मांडतात अशी राज्यभर त्यांची एक चर्चा आहे, त्यांची प्रतिमा आहे। आपण त्याकडे कसं पाहता? आपण त्या भूमिकेशी सहमत आहात का? हे खरंच आहे की मुस्लिम समाजामध्ये काही प्रमाणामध्ये राणेसाहेबांबद्दल नाराजी आहे। राणेसाहेबांनी याविषयी मला काही आपली भूमिका समजावून सांगितलेली आहे। जिथे खरोखरच अन्याय होतो आहे, चुकीची कामं होत आहेत, अतिक्रमण होतं आहे, काही ठिकाणी अनेक चुकीच्या घटना घडत आहेत, तिथे राणेसाहेबांना या ठिकाणी आपली भूमिका मांडावी लागते आणि ते परखडपणे आपली भूमिका मांडत आहेत। मी यातून एवढंच सांगेन की राणेसाहेबांची भूमिका ही इस्लाम धर्माच्या विरोधात नाही, मुस्लिम धर्माच्या सर्वसमावेशक विरोधात नाही आहे। जे मुस्लिम समाजात राहून चुकीचं कार्य करतायत, चुकीच्या कार्याला प्रवृत्त करतायत, अतिक्रमण करतायत, अशा ठिकाणी आज साहेब आपली भूमिका परखड मांडतायत। मात्र एवढंसुद्धा मी नक्कीच सांगेन की या कोकणातील मुस्लिम बांधवांना सर्वात जास्त आधार हा राणेसाहेबांनी दिलेला आहे आणि आजपर्यंत त्यांचा कायम आहे। यामुळे राणेसाहेबांची भूमिका ही पूर्ण मुस्लिम समाजाच्या विरोधात नसल्याने साहेबांनी तशी आम्हाला समजूत खात्री घातलेली आहे। त्यामुळे नक्कीच मुस्लिम समाजसुद्धा बहुसंख्येने साहेबांसोबत आज आहे। माझं नाव रज्जब रमदुल, उपजिल्हा प्रमुख शिवसेनेमध्ये कार्यरत होतो। आज मी राणेसाहेबांच्या परिवारामध्ये या ठिकाणी सामील झालेलो आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब